राजाने जावली प्रांत सोडून खालून या रायरीला निरखून पाहिलं, महाराजांनी गडाला पाहिलं, गडाने महाराजांना पाहिलं आणि महाराजांच्या तोंडून उद्गार निघाले. ते उद्गार सभासदाने आपल्या भक्तीमध्ये लिहून ठेवलेले आहेत. ते उद्गार असे आहेत की राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चकोट, चौथर पहा गडाचे कडे तहसीलप्रमाणे गाव दीड गाव उंच, पर्जन्यकाली कड्यावरती गवत उगवत नाही, धोंडा तासिव ही एकच आहे दौलताबाद. हा पृथ्वीवरती गड चकोट खरा परंतु उंचीने थोडका दौलताबादाच्या, तशी गुणे उंच ऐसे देखुनी महाराज संतुष्ट झाले आणि बोलले की तख्तास जागा करा, हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी, राजधानीसाठी महाराजांनी या गडाची निवड केली होती. मग जर तुम्ही विदेशातले गडकोट पाहिले तर ते पूर्णपणे शाबूत आहेत. आपले महाराष्ट्रले गडकोट पाहिले तर फक्त आपल्याला भिंतींच्या अवशेषांचा बुतरेच पाहायला भेटतात. मग 10 मे 1818 ला कर्नल पॉर्थर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिश अधिकाऱ्याने या साईडला पाठीमागे पोटल्याचा डोंगर आहे तिथून तोफेचा भडीमार केला आणि सर्वप्रथम तो दारूकोठवरती टाकली, नंतर ह्या इमारतीवरती टाकली. मग रायगड इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 ते 12 दिवस चालत होता. आता प्रत्यक्षात तुम्ही रायगड किल्ला पाहणार आहात, ज्या ज्या इमारती पाहणार त्या त्या इमारतींवरती सागवानी लाकडाचं छत आणि अर्धवट मातीची कुंभार नल्याची कवली होती. इंग्रजांनी तोफेचा मारा करून आपले गडकिल्ले उद्ध्वस्त केलेले आहेत याची फक्त एक आपल्याला काल्पनिक रचना करावी लागेल की 450 वर्षापूर्वी या रायगडाचं वैभव कसं असेल, इथली लोक कशी राहत असतील याची फक्त एक आपल्याला काल्पनिक रचना करावी लागेल. तिथून तुम्ही मेना दरवाजा पाहिलात, शिवाजी राजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया त्या मेन्यामध्ये बसून येजा करायच्या म्हणून त्या दरवाजाला मेना दरवाजा नाव दिलेले आहे. समोरच काही पडलेले भिंतीच्या अवशेषी दिसत आहेत, याला अष्ट प्रधानमंडलांच्या वाडे सचिवांची कार्यालय, शिवाजी राजांचे 365 किल्ले होते त्यांचा कागदीपत्र व्यवहार त्या ठिकाणी केला जायचा. त्याच्या साईडला राणीमाला आहेत, छत्रपती शिवाजी राजांना 8 राण्या होत्या. मग राजाने 8 राण्या कशासाठी केल्या, तर कारण की राजांकडे हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यासाठी सैनिक कमी होतं. राजाने नामवंत सरदारांच्या पुरी केलं, त्यांच्या पुरी केल्या की त्यांच्या नातेवाईक जे आहेत ते आपण एकत्र येऊन करतील म्हणजे ते आपल्या विरोधात तर लढू शकत नाही, म्हणून महाराजांनी 8 लग्न केली होती. जाधव विचारे मोहिते लिंबाळकर गायकवाड देशमुख शिर्के या मोठमोठ्या घराण्यातल्या पुरी केल्या होत्या. मग रायगडावरती 6 राण्या राहत होत्या, मी तुम्हाला 8 सांगितल्या, मग 2 राण्या कुठे राहत होत्या, सईबाई यांचं निधन राजगडावरती झालं संभाजीराजा लहान असताना, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना उतरत्या वयामानानुसार या रायगडावरचं हवामान सहन होत नव्हतं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी आऊसाहेबांना खाली पाचाडला वाडा बांधून दिलेला आहे. त्यांची सेवा करण्यासाठी मात्र पुतलाबाई राणी साहेब त्या खाली राहत होत्या. मग उरलेल्या 6 राण्या या रायगडावरती राहत होत्या, त्या राण्यांची नावे अशी आहेत सईबाई, सोयराबाई, पुतलाबाई, गुणवंतबाई, काशीबाई, सकवारबाई, सगुणाबाई आणि लक्ष्मीबाई. त्याच्याच पुढे तुम्ही राजांचा राहता राजवाडा पाहिलात, हा 2 मजली होता, पैठणी कापडाने मखमली पडद्याने तो राहता राजवाडा सजवला होता. पहिला चौथारा पाहिलात, त्या राहत्या राजवाड्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं निधन झालं 3 एप्रिल 1680 ला आणि राजांच्या देहकलेला आगीपुढे जगदीश्वराचं मंदिर आहे त्या ठिकाणी राजांची समाधी बांधण्यात आली. एक दिवाने आम आणि दिवाने खास, आता आपण उभे आहोत दिवाने खास मध्ये, दिवाने आम मध्ये. दिवाने आम म्हणजे आम जनता बसण्याचं ठिकाणी, इथेच आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला. त्याच्या त्या साईडला गंगासागर तलाव तुम्ही पाहिलं, मग राजांनी एवढ्या उंचावरती त्या तलावामध्ये 12 महिने पाणी असतात, त्या तलावाला धरा वगैरे काही नाही, पावसाच्या साठवण्याचं पाणी आहे. मग आपल्याला मोठा प्रश्न पडतो की शिवाजी राजाने एवढं बांधकाम करण्यासाठी दगडा तरी कुठून आणल्या. मग आपले शिवाजी राजे एवढे ग्रेट आणि हुशार होते की एका दगडीमध्ये 2 पक्षी मारायचे. ते कसं, या रायगडावरती ज्या ठिकाणी खोदकाम केलं त्यातून ज्या दगडा निघाल्या त्या दगडांचा त्याने बांधकामासाठी उपयोग केला आणि जो खड्डा तयार झाला त्याच्या खालच्या भागाला त्याने बांधकाम करून घेतले, तयार झालं. मग रायगडावरती अशा छोट्या मोठ्या 350 इमारती, 84 पाण्याच्या हौद आणि 11 तलाव आहे. एक वर्षभर जरी पाऊस नसता पडला तरी महाराजांनी या रायगडावरती पाण्याची कमतरता पडू शकत नव्हती असं महाराजांनी या रायगडावरती करून ठेवलं. इथून हा दरबार, हा दरबार याच ठिकाणी 450 वर्षापूर्वी आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला. रायगडाच्या अतिशय महत्वाच्या पवित्र जागेवरती आज आपण उभे आहोत. एवढी पवित्र जागा आहे की काही शिवभक्त इथली माती आपली कपाळाला लावून जातात. का, तर याच ठिकाणी आपल्या छत्रपती शिवाजी राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला. आता राज्याभिषेक कशा प्रकारे झाला ते मी तुम्हाला ऐकवणार आहे, परंतु त्यानंतरचं जे काही बांधकाम आहे बांधकामाविषयी मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो की समोरची जी भिंत आहे ही भिंत महाराजांच्या राज्याभिषेकावेळची नसावी. जर काही भिंत महाराजांच्या राज्याभिषेकाची असेल तर महाराजांना राजगादीवरून बसलेली आजूबाजूची प्रजा ही कशी दिसणार, म्हणून ही भिंत शिवाजी राजांच्या नंतर बनवण्यात आली असावी. मग त्यावेळेस त्या ठिकाणी सागवानी लाकडाचे खांब, मखमली पडदे, पैठणी कापडाने हा दरबार सजवला होता. समोरचं छत्र पाहिलं, या छत्राला इतिहासामध्ये मेघडंबरी असं म्हणतात. ही मेघडंबरी 1985 मध्ये
महाराष्ट्र शासनाने बसवलेली आहे. त्याच्या आतमध्ये सिंहासनारूढची मूर्ती आहे. शिवाजी राजांच्या वारसदार कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी 6 जून 2009 मध्ये ती मूर्ती आतमध्ये बसवलेली आहे. त्याच्या खालचा सिमेंटचा चौतारा आहे. हा सिमेंटचा चौतारा 1926 साली श्री शिवाजी रायगड स्मारक मंडल पुणे या संस्थेने बनवलेला आहे. आणि तिथं पाहण्यासाठी 3 खिडक्या त्या खिडकीच्या आतमध्ये मूल दगडी बांधकामाचा चौतारा तो खूप महत्वाचा आहे. कारण त्या दगडावरती आपल्या महाराजांचं 32 मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. 1 मण म्हणजे 40 किलो असं 1280 किलो वजनाचं सिंहासन होतं. ते सोनं इंग्रज घेऊन गेले. म्हणून ही पंचधातूची मुकुट बनी बसवण्यात आलं. आता त्याच्याच ठिकाणी आपण हे राज्याभिषेकाचं छायाचित्र पाहतो. महाराज सिंहासनावरती बसले, आजूबाजूला प्रजा आहे. आणि त्या छायाचित्रामध्ये एक परप्रांती आपल्या शिवाजी राजांना टोपी काढून मानाचा मुजरा करतो. बघा, म्हणजे इंग्रज वकील शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला या रायगडावर गेले. तर त्या इंग्रज वकिलाने शिवाजी राजांचा राज्याभिषेक कशा प्रकारे झाला आणि कशा पद्धतीने झाला तो त्याने पाहिला आणि आपल्या रोजनिशी डेली डायरी मध्ये लिहून ठेवला होता. त्याच्या त्या रोजनिशीच्या प्रति आपल्याला बीबीडी मध्ये वाचायला मिळतात. ती बीबीडीचा लॉंग फॉर्म आहे, बॉम्बे बुक ऑफ द डगलस. ऑक्सडन म्हणतो, छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाची तारीख होती 6 जून 1674 आणि त्याचीच मराठी तिथी होती की श्री रूप शालिवान शक्य 1596 आनंद नाम संवत्सर चालू असताना ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला सकाळी 5:05 महाराज सिंहासनावरती विराजमान झाले. सिंहासनाच्या उजव्या आणि डाव्या साईडला अष्ट प्रधानमंडळांची उपस्थिती होती. 78 वर्षाच्या राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब या राज्याभिषेकाला उपस्थित होते. राजाराम महाराज संभाजीराजे या राज्याभिषेकाला उपस्थित होते. त्या दिवशी मात्र महाराज कुठल्याही देवदेवताला विसरला. सकाळी पहाटे राजवाड्यामध्ये स्नान केलं, शुभ कपडे परिधान केले आणि महाराज निघून जगदीश्वराच्या दर्शनाला गेले. हा दरबार पूर्णपणे पैठणी कापडाने मखमली पडद्याने सजवला होता. त्या पैठणी कापडातील 6,000 लोक भगव्या फेटेवाली कमरेला पट्टेवाली मशालीच्या उजाडामध्ये आपणास कशा प्रकारे वाटत असतील याची आपण थोडी कल्पना करूया. आणि महाराज जगदीश्वराचं दर्शन घेऊन आई भवानीला साष्टांग घालून आणि शिरकाई मातेला नतमस्तक होऊन या राजसभेमध्ये प्रवेश करणार. तर त्या ठिकाणी काही 35 स्त्रिया घेऊन उभा राजांची दृष्ट काढण्यात आली आणि अवघ्या राजा दरबारामध्ये प्रवेश करणार. तर या बसलेल्या 6,000 लोकांनी उठून आपल्या छत्रपती शिवाजी राजांना मानाचा मुजरा केला आणि तोच मुजरा घेत घेत महाराज आपल्या सिंहासनाकडे निघालेले. आपल्या राजाची चाल सिंहासारखी होती आणि सर्वप्रथम महाराज त्या पहिल्या पायरीजवळ पोहोचलेले 2 मिनिटं त्या ठिकाणी थांबले. तिथूनच आपल्या छत्रपती शिवाजी राजांनी त्या 32 मण सुवर्ण सोन्याचं सिंहासन पाहिलं आणि आपल्या राजांचं हृदय भरून आलं. या आनंदाच्या सोहळ्यामध्ये आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं हृदय भरून यायचं कारण तरी काय होतं? राजाने रडायचं नसतं, राजाने मशनात जायचं नसतं. राजांचं हृदय भरून यायचं कारण होतं की ज्यावेळेस राजाने तीच नजर या राजसभेमध्ये फिरवली तर या राजसभेमध्ये काही राजांना राज्याभिषेकावेळेस विधवा माता नजर येत होत्या. म्हणून आपल्या राजांचं हृदय भरून आलं होतं. त्याचं कारण होतं की पुरंदरच्या लढाईमध्ये मारला गेला माझा मुरारबाजी आणि खोर खिंड सर करताना पडलेला माझा प्रतापराव गुजर. महाराज लाखाचे पोषित तुम्ही, लाख मेल तरी चालतील पण लाखाचा पोषित जगायला पाहिजे असा म्हणणारा मुरारबाजी आधी लगीन कोंडाण्याचं, आधी लगीन कोंडाण्याचं आणि मगच माझ्या रायबाचं म्हणणारा तो तानाजी मालुसरे नेसरीच्या खिंडीत नुकताच मारला गेला माझा प्रतापराव गुजर. असे असंख्य वीर या राजसभेमध्ये महाराजांना त्यांना त्यांची उपस्थिती दिसत नव्हती. म्हणून आपल्या छत्रपती शिवाजी राजांचं हृदय भरून आलं होतं. सिंहासनाच्या उजव्या साईडला बसल्या आऊ साहेबांकडे राजांनी पाहिलं. आऊ साहेबांच्या डोळ्यातून आनंदाच्या अश्रूंची झालर उतरती. कारण का? की आऊ साहेबांनी लहानपणी शुभाचं स्वप्न पाहिलं होतं की शिवनेरीच्या मातीमध्ये खेळणारा बाल शिवाजी आजच्या 32 मण सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणार आहे. किती धन्य झाली असेल ती माता, काय वाटलं असेल त्या मातेला. गागाभट म्हणतात की महाराज सिंहासनाची घटका भरण्यात आलेली, तुम्ही सिंहासनावरती आरूढ व्हा. सिंहासनाच्या मागच्या साईडला 4 पायऱ्या, प्रत्येक पायरी चढताच या भरलेल्या राजसभेमध्ये नक्कीच महाराज आपल्या आऊ साहेबांना उद्देशून म्हटले असतील की माँ साहेब आम्ही आमच्या हिंदवी सुवर्ण सिंहासनाच्या पायऱ्या चढताच आमचे माऊली आठवतात ज्या पोरांच्या जीवावरती, ज्या माऊल्यांच्या जीवावरती आम्ही हिंदवी स्वराज्य निर्माण केलं अशी जीवा भावाची व्यक्ती या राजसभेमध्ये कुठे उपस्थित दिसत नाही. माँ साहेब आम्ही आमच्या हिंदवी सुवर्ण सिंहासनाची पहिली पायरी चढतो ना, हा माझा मुरारबाजी, दुसरी पायरी तानाजी मालुसरे, तिसरी पायरी प्रतापराव गुजर आणि चौथी पायरी बाजीप्रभू देशपांडे. असे म्हणत महाराज सिंहासनावरती आरूढ झाले. उजवा गुडघा सिंहासनावरती टेकवला, पुरेकडे तोंड केले. अवघ्या दरबार उठून राजांवरती फुलांचा वर्षाव, सुवर्ण सोन्याचा वर्षाव करू लागला. मागून एका बुर्जुक दाराने लालका दिली. काय ती मिळतो? तुम्ही सर्वांनी जय म्हणायचे की महाराज.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराज राजाश्व छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय। भवानी जय शिवाजी। शिवाजी राजांचा शिवराज्याभिषेक सोहळा झाला की ही सिंहासनाची जागा आणि हाच तो राज दरबार आहे। हा नगारखाना आहे। नगारखाना जो साहेब त्यावेळेस नियम होते की सायंकाळी साडेपाच सकाळी साडेपाच नगरी वाजून जायचे आणि गडाच्या दरवाजी बंद केली जायची। आता जे आपण मुंबईच्या गेट ऑफ इंडिया पाहतो तर तज्ञांची मतं अशी आहेत की याचं प्रतिकृत बघून मुंबईला गेट ऑफ इंडिया उभारला असावा। हे त्यावेळेस दोन मजली होतं, सागवानी लाकडाचं छत आणि अर्धवट मातीची कुंभारनलेची उत्तम। आता या राजसभेमध्ये एक गोष्ट अशी आहे की महाराज सिंहासनावरती बसायची आणि या दरबार भरला जायचा। दरबारामध्ये 6,000 लोकांची उपस्थिती असायची। मग महाराज जरी तिथून हलक्या आवाजामध्ये बोलले तरी एकदम शेवटच्या व्यक्तीला ऐकायला जायचं। शेवटची व्यक्ती तिथून काय बोलत असेल ते महाराजांपर्यंत ऐकायला यायचं। याला वास्तुशास्त्र किंवा स्थापत्यशास्त्र असं म्हटलेलं आहे। त्या पद्धतीने आर्किटेक्टने बांधकामं केलेली आहे। ते प्रत्यक्ष तुम्हाला ऐकायचं असेल तर सर्वांनी तिथं शांत थांबा लागतं।